नमस्कार. शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कधीकधी आपल्याला वेळ नसतो, तरीही मुलांसाठी, फॅमिलीसाठी किंवा पाहुण्यांसाठी टेस्टी भाजी बनवायची असते. त्यासाठी जेव्हा वेळ असेल तेव्हा ही ऑल पर्पज ग्रेव्ही बनवून ठेवू शकता. ही ग्रेव्ही बनवून ठेवली तर हॉटेलसारख्या अनेक प्रकारच्या भाज्या 10 मिनिटाच्या आत बनवू शकता. त्यासाठी काजू 50 ग्रॅम, मगजबी 50 ग्रॅम, हे दोन्ही 20 ते 25 मिनिटे कोमट पाण्यात भिजत घालूया. त्यामुळे ते मऊ होतील. भिजल्यावर ह्याची छान पेस्ट होईल. काही हॉटेलमध्ये मगजबी जास्त वापरतात कारण ते स्वस्त असते. अख्खे काजू थोडे महाग असतात, तुकडा काजू थोडे स्वस्त असतात. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया. ह्या ग्रेव्हीसाठी आपण तेल थोडे जास्त वापरणार आहोत, कारण आपण ग्रेव्ही जास्त बनवणार आहोत आणि तेलामुळे ग्रेव्ही खूप दिवस टिकते. त्यात पाऊण किलो कट केलेला कांदा घालूया. ह्या ग्रेव्हीसाठी नॉनस्टिक कढाई वापरू शकता. कांदा मोठ्या पीसेसमध्ये कट केलेला आहे, कारण नंतर ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. त्यामुळे बारीक कट करण्याची आवश्यकता नाही. थोडेसे मीठ. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. तांबूस करू नये. तांबूस केला तर ग्रेव्ही टेस्टी होणार नाही व रंगही काळपट होईल. कांदे परतल्यामुळे ग्रेव्ही जास्त दिवस टिकते. ग्रेव्ही बनवायला वेळ लागतो, पण ज्या वेळेस पटकन स्वयंपाक करायचा असेल त्यावेळेस ह्याची खूप मदत होते. कांदे मऊ झाले आहेत, हे काढून घेऊया. कढईत 1 मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात अर्धा किलो कट केलेले टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ शिजवून घेऊया. टोमॅटो स्वच्छ धुतलेले आहे. ह्याचेही मोठे मोठे तुकडे केले आहे, कारण आपण ह्याचीही पेस्ट करणार आहोत. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडेसे मीठ घालूया. पाहुणे येणार असतील तर 1 दिवस अगोदर अशी ग्रेव्ही बनवून ठेवू शकता. त्यामुळे तुमचे स्वयंपाकाचे काम सोपे होईल. वेळ वाचवण्यासाठी उत्तम पर्याय आहे. टोमॅटो मऊ शिजले आहेत. हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. कांदा थंड झाला आहे. हा मिक्सरच्या भांड्यात घालूया. त्यातच 4 ते 5 आईस क्यूब्स घालूया. आईस क्यूब्सऐवजी थोडेसे थंड पाणी घालू शकता. त्यामुळे ग्रेव्हीला काळपट रंग येणार नाही. आईस क्यूब्समुळे मिक्सरचे भांडे गरम होत नाही. त्यामुळे कांद्याची पेस्ट काळी पडत नाही. अशा पद्धतीने कांद्याची पेस्ट करून घेतली आहे. काढून घेऊया. आता भिजवलेले मगजबी व काजू मिक्सरच्या भांड्यात घालूया. दोन आईस क्यूब्स घालूया. आईस क्यूब्सऐवजी थोडे थंड पाणी सुद्धा घालू शकता. ह्या पेस्टमुळे हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंटसारखी ग्रेव्ही तयार होते. काढून घेऊया. थंड झालेले टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात घालूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. टोमॅटो ताजे व लाल रंगाचे घेतल्यामुळे पेस्ट छान झाली आहे. काढून घेऊया. 4 मोठे चमचे आले व लसणाची पेस्ट केली आहे.
आता आपण कढईत 8 मोठे चमचे तेल गरम करूया. खडे मसाले घालूया. त्यात 3 ते 4 तेजपान, दालचिनी 1 इंच, हिरवी वेलची 4 ते 5, लवंग 8 ते 10, मसाला वेलची 2, जिरे 2 छोटे चमचे. हे परतून घेऊया. ग्रेव्ही टिकण्यासाठी तेल जास्त वापरले आहे. खडे मसाल्यांचा खूप छान फ्लेवर येत आहे. आता आले लसूण पेस्ट परतून घेऊया. ही सोनेरी रंगावर परतून घेऊया. त्यामुळे आले व लसणाचा कच्चेपणा जाईल. तांबूस करू नये. आले लसणाची पेस्ट छान परतली आहे. आता कांद्याची पेस्ट शिजवून घेऊया. कांदे परतून पेस्ट केल्यामुळे ग्रेव्ही जास्त दिवस टिकते. पेस्ट शिजली आहे. ह्यात सुके मसाले घालूया. हळद 1 छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 2 मोठे चमचे. ह्याने रंग छान येतो व चवीला हे कमी तिखट असते. त्यामुळे हॉटेलमध्ये हेच वापरतात. धने पावडर 2 छोटे चमचे. परतून घेऊया. हे झाले आहे. टोमॅटोची पेस्ट घालूया. मिक्स करूया. तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. ह्या ग्रेव्हीमुळे स्वयंपाक करताना वेळेची बचत होते. आपण खूपच सोप्या पद्धतीने ही ग्रेव्ही बनवत आहोत. ग्रेव्हीवर झाकण ठेवूनच शिजवावे, कारण ह्याचे थेंब उडू शकतात. झाकण ठेवले तरीही झाकण काढून मधून हलवावे. त्यामुळे ग्रेव्ही कढईच्या तळाला लागणार नाही. ग्रेव्हीला तेल सुटले आहे. मगजबी व काजूची पेस्ट घालूया. मिक्स करून शिजवूया. 5 मिनिटे शिजवून घेऊया. मगजबी व काजूच्या पेस्टने ग्रेव्हीला बाइंडिंग छान येते. आवडत असेल तर 1 छोटा चमचा साखर घालू शकता, किंवा ग्रेव्ही आंबट झाली तर थोडी साखर घालू शकता. ग्रेव्ही तयार आहे. घरी बनवल्यामुळे रेस्टॉरंटपेक्षाही छान झाली आहे. ही खूपच झटपट व सोपी आयडिया आहे. फ्रीजमध्ये 1 आठवडा टिकते, फ्रीजरमध्ये 1 ते 1.5 महिना टिकते आणि फ्रीजशिवाय 1 दिवस टिकते. जास्त दिवस टिकवायची असेल तर फ्रीजरमध्ये ग्रेव्ही एका भाजीला जेवढी लागेल तेवढीच एका डब्यात ह्याप्रमाणे ठेवावी. जेव्हा भाजी बनवायची असेल तेव्हा एकच डबा बाहेर काढून भाजी बनवावी. अशी ग्रेव्ही हॉटेलमध्ये बनवून ठेवलेली असते व आपण ऑर्डर दिल्यावर 10 मिनिटात भाजी बनवतात. ह्यापासून वेगवेगळ्या खूप भाज्या बनवता येतात. ह्या ऑल पर्पज ग्रेव्हीपासून मटर पनीर ही भाजी बनवूया. कढईत 1 मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा जिरे. जिरे तडतडल्यावर ग्रेव्ही घालूया. आवडीनुसार तिखट, धने पावडर अर्धा छोटा चमचा, अर्धा कप पाणी. ह्या ग्रेव्हीच्या भाज्या थोड्या घट्टच असतात. थोडेसे मीठ घालूया. ग्रेव्ही बनवताना थोडे मीठ घातले होते, त्यामुळे मीठ अंदाज घेऊनच घालूया, नाहीतर भाजी खारट होईल. फ्रोझन मटार अर्धा कप, भाजी शिजवून घेऊया.
ही छान शिजली आहे. ह्यात 100 ग्रॅम पनीरचे पीसेस घालूया. मिक्स करूया. एक छोटा चमचा कसुरी मेथी कुस्करून घालूया. कसुरी मेथी तव्यावर थोडी गरम केली तर ती छान कुस्करून घालता येते. ह्यात एक छोटा चमचा गरम मसाला घातला आहे. मटार पनीरची भाजी 5 मिनिटात तयार झाली आहे. हॉटेल, रेस्टॉरंट किंवा ढाब्यासारखी भाजी घरीच बनवत असाल तरीही भाजी व ग्रेव्हीचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. आता ग्रेव्ही सर्व करूया. ग्रेव्ही खूप टेस्टी झाली आहे. खूप छान दिसत आहे. थंड झाल्यावर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता किंवा ह्यापासून लगेचच भाजी बनवू शकता. ह्यापासून पनीर हंडी, सोया चंक्स, पनीर बटर मसाला, मशरूम, पनीर, मलाई कोफ्ता, वेज भुना, मटर पनीर, कढाई पनीर, पनीर मखनी, मिक्स वेज, पनीर लबाबदार अशा अजूनही बऱ्याच भाज्या बनवू शकता. तयार आहे ऑल पर्पज ग्रेव्ही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.